नमस्कार, मी लतिका निंबाळकर. माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज तुम्हाला मी राजम्याचं कालवण बनवून दाखवत आहे. कढई गरम करत ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये ह्याला पहिलं भाजून घ्यायचं. डाग पडस्तोर असं चांगलं भाजून घ्यायचं. बघा, असे डाग पडस्तोर चांगलं भाजून घ्यायचा. जास्त असं करपून द्यायचं नाही. असे डाग छोटे छोटे डाग बघा असे पडतात की लगेच काढून घ्यायचं. तर हे मी काढून घेते. बघा, असे डाग पडायला पाहिजेत. बघा, छोटे असे डाग पडले की नाही की मग काढून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये आपण भाजून घेतलं तर त्यात तेल टाकते. 1.5 चमच्याला पण बघा कमी मी तेल टाकलेलं आहे. चांगलं गरम होऊन देऊया. तेल गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये जिरं, थोडीशी मोहरी, फोडणीसाठी कढीपत्ता आणि एक कांदा टाकलेला आहे. तर तुम्ही ह्याच्यामध्ये बघा हळद टाकू शकता, परत हिंग टाकू शकता. कांदा जरा चांगला भाजून घेऊया आपण. कांदा बघा असा चांगला भाजून घ्यायचा. आता ह्याच्यामध्ये लसूण, खोबरं आणि हे सगळं मी कुटून घेतलेलं आहे. 1 गड्डी लसूण आहे, आलं आहे, सुकं खोबरं आहे आणि कोथिंबीर. जर तुम्ही मिक्सरला बारीक केली तरी पण चालेल, पण कुटून घेतली की नाही की त्याची जरा चव छान येते. तर इथं 1 मिनिटभर आपण परतून घेऊया चांगलं. बघा, आता मिनिटभर चांगलं मी परतून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये 1 टमाटर टाकून घेऊया. तुम्ही म्हणाला तर ह्याच्यामध्ये हळद टाकलेली नाही आहे, हिंग नाही टाकलेलं. मी जे मसाले बनवले की नाही ते टाकले की नाही, म्हणजे काय गरज पडत नाही सगळं टाकायची, कारण माझ्या सगळ्या मसाल्यांना चव आहे. तरी बघा, ह्याच्यामध्ये मी गरम मसालासुद्धा टाकणार नाही आहे, कारण आपला जे मसाला कांदा लसूण मसाला एकदम छान असा झालेला आहे. सगळेच मसाले चांगले झालेले आहेत. तर ह्याच्यामध्ये बघा थोडंसं मी मीठ टाकते. चवीप्रमाणे टाका, कमी जास्त, आणि चांगलं परतून घ्यायचं. बघा, तेल सुटस्तोवर चांगलं मी परतून घेतलेलं आहे ह्याला. तर आता ह्याच्यामध्ये आपला मसाला तुम्ही तिखटाप्रमाणे टाका. शेंगदाण्याचं कूट कमी टाकलं तरी पण चालते बघा ह्याला, पण माझ्या पद्धतीने एकदा करून बघा तुम्ही, एकदम छान असं होतं. आता ह्याच्यामध्ये हा घेवडा चांगलं परतूया आपल्याला. बघा, चांगलं परतून घेतलेलं आहे. आता आपण मगाशी थोडंसं मीठ टाकलं होतं, चवीप्रमाणे मीठ टाकूया. आणि ह्याच्यामध्ये गरम पाणी टाकायचं. बघा, स्लो गॅस करायचा आता, कारण मी मिडियम गॅसवर केलं होतं, एकदम बारीक गॅस करणार आहे आता तुम्हाला किती पाहिजे त्याच्याप्रमाणे तुम्ही पाणी टाका. पण कालवण कुठलं पण जर केलं नाही तर तुम्हाला चांगली चव पाहिजे असेल, त्याच्यावर तरी पाहिजे असेल ना थोडीशी, तर तुम्ही थोडंसं गरम पाणी टाका. जेवणाची चव वेगळी लागते आणि छान म्हणजे भाज्या चांगल्या बनतात. तर आता मी बघा पाणी टाकलेलं आहे. आता आपल्याला अजून शिजून द्यायचं आहे चांगलं. एवढं पातळ झालेलं आहे बघा. ह्या कालवणाची ना चव एकदम मस्त अशी लागते. तर आपण ही गॅस एकदम मी बारीक करणार आहे आणि ह्याच्यावर आपण शिजवून देऊया. एकदम स्लो गॅसवर बघा कालवण ठेवलं होतं घेवड्याचं. बाकी ते छान असं झालेलं आहे आणि आटलेलं बी भरपूर आहे आणि एकदम असं बघा मस्त असं झालेलं आहे. चवीला एक तर छान झालेलं आहे. तुम्ही माझ्या पद्धतीने करून बघा, तुम्हाला दाखवते शिजलेलं. बघा कसं शिजलं, एकदम पूर्णागत झालं, एकदम बारीक शिजते आणि ह्याची चव एवढी छान आहे ना. जर तुम्हाला हे कालवण आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.